हॅलो माझे फूडी फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळेजण. स्वागत आहे माझ्या चॅनलवर चिअर्स टू फूडमध्ये. आज मी तुमच्यासोबत कोणती रेसिपी नाही शेअर करणार आहे, तर एक स्पेशल ड्रिंक शेअर करणार आहे. ती तुमच्या रुटीनमध्येच तुम्ही ॲड केल्यास तुमचं वजन झपाट्याने कमी होणार आहे, हे नक्की. माझ्याच एका रुटीनमध्ये असलेली माझी एक ड्रिंक मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. चला तर मग सुरुवात करूया.